ॲक्च्युली मला ॲडव्होकेट व्हायचं होतं. ह्या मातीतच आधी ॲक्टिंगचा किडा आहे. मी सांगूसुद्धा शकत नाही, माझ्याकडे शब्द पण नाही आहेत. नाटक माझ्यासाठी काय आहे, म्हणजे ॲक्टरला काय हवं असतं की अंगामध्ये रिदम हवा असतो, लय, ताल. दुसऱ्या वेळी मी जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हा ना मला राहायला नाही जमलं नाही मला थांबायला. मी गेले, थोडे भांडले तेव्हा मिस्टरांकडे. आर्टिस्टला पेशन्स खूप महत्त्वाचे. लोकांना असं वाटायचं अरे कोकणीमध्ये पण नाटक होऊ शकतं का. शेजारी जे होते ना ते बोलायला लागायचे की तिला कोणीतरी सोडायला येतं रात्रीचं. दृष्टिकोन चांगला असला पाहिजे. स्त्री स्ट्रॉंग असते, तिला खूप सहनशक्ती असते. जेव्हा ती आई होते तेव्हा ते मातृत्व जे अनुभवते ना ते पुरुष कधी अनुभवू शकत नाही. मी प्राऊड फील करते मी स्त्री आहे म्हणून. माझं नाव रेश्मा नाईक. मी वळवई गावामध्ये राहते. लहान असताना म्हणजे वळवई गाव म्हणजे मास्टर दत्ताराम बापू, मास्टर गंगाराम बापू ह्यांची ही जन्मभूमी आहे. मग ह्या मातीतच आधी ॲक्टिंगचा किडा आहे. मग मी लहान असताना असे तालमी वगैरे बघायचे, पण कुठं वाटत नव्हतं मला की मी कधी ॲक्टर होणार. ॲक्च्युली मला गाण्याची आवड होती, कारण माझे वडील होते जे रामेश्वर शेठ, ते हार्मोनियम वादक होते आणि माझे काका होते जे मधुकर शेठ, ते अभिनय करायचे. तर मला ना गाण्याची खूप आवड होती आणि मी शास्त्रीय गायन शिकत पण होते. पण प्रेमविवाह झाला त्याच्यामुळे तिकडं खंड पडला, गाणं राहिलं बाजूला. 10 वर्षाची मी होते वय तेव्हा सिंहाचा छावा या नाटकात मला लवंगिकेचा रोल दिला. सो मी केलं ते नाटक. ॲक्च्युली गाणी होती सारंगिका ह्या रोलला, पण माझा आवाज बघितला मास्तरांनी आणि त्यांनी मला ती गाणी सगळी 4ही गाणी मला म्हणायला लावली. सो तेव्हापासून मला वाटायला लागलं की मी ॲक्टिंग करू शकते. 10 वर्षांची होते तेव्हा. सुरुवातीला काय झालं की एक संस्था आहे इकडंच सावयवेऱ्यामध्ये, शांतादुर्गा स्पोर्ट्स क्लब म्हणून. त्यांनी ना एकांकिका कॉम्पिटिशनला टाकली होती. सो ते आमच्या घरी आले. आईला विचारलं की तुम्ही मुलीला पाठवू शकता का. आई म्हणाली नाही, मी तिला नाटकांमध्ये पाठवणार नाही, मला कुणाचा विश्वास नाही आहे. मग त्यांनी विश्वासात घेऊन त्यांना सांगितलं की हे कॉम्पिटिशनसाठी आहे आणि असं नाही की आम्ही कुठं प्रयोग करणार आहोत, असं काही नाही आहे. मला पण करायचं होतं ॲक्च्युली. मग आईने सांगितलं ना की तू जा म्हणून, मग मी गेले आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये कोकणी होती ती एकांकिका, मांड ओसाड जातना म्हणून. त्या एकांकिकेमध्ये ना मी 16 वर्षांची होते आणि त्या एकांकिकेमध्ये मला वय होतं माझं 65 वर्षांचं. सो त्या वयात मी 65 वर्षांची म्हातारी होऊन तो रोल केला आणि अख्ख्या गोव्यामध्ये भरपूर एकांकिका करून, म्हणजे कुठं कुठं कॉम्पिटिशनला जाऊन बेस्ट लेडी ॲक्ट्रेस प्राईज घेऊन आले. आणि मला असं वाटायला लागलं की अरे मी ॲक्टिंग करू शकते. म्हणजे ॲक्टरला काय हवं असतं की अंगामध्ये रिदम हवा असतो, लय, ताल, आणि ते माझ्यामध्ये होतं, कारण मला गाण्याची आवड होती, मी शिकत पण होते. तर झालं काय, मी आमच्या इकडं सातेरी भाटमध्ये एकदा ती एकांकिकेचं कॉम्पिटिशन होतं आणि तिकडं मी प्रेझेंट केलं आणि ते राजदीप नाईकनं बघितलं आणि त्याला वाटलं. तेव्हा तो मराठी नाटक करत होता. तो आला आणि मला भेटला एकांकिका संपल्यानंतर आणि म्हणायला लागला की तुझी ॲक्टिंग आवडली मला, तू रोल करू शकते का, असं नाटक आहे. मी म्हटलं नाही, मी तुला हो म्हणू शकत नाही. आईनं जा म्हटलं तर मी येणार, पण मनात माझ्या होतं की जायचं, आपण करू शकतो ना, इतकी आता बक्षिसं आपल्याला मिळतात. तो आला, आईकडं आला आणि आईला सांगितलं त्यानं असं आहे आणि आम्ही प्रयोगासाठी नाटक करतोय. आई म्हणाली नाही, मी नाही पाठवणार तिला. राजदीप थांबला नाही. त्यानं काय केलं, त्यानं हेमा नाईक, जी पुंडलिक नाईक सरांची जी पत्नी आहेत ना, त्यांना घेऊन तो आमच्याकडे आला आणि हेमा नाईक वहिनी, आम्ही वहिनी म्हणतो त्यांना प्रेमाने, वहिनीनं आईला समजावलं. सो आई त्यांच्याकडे कन्व्हिन्स झाली आणि आईनं तेव्हा सांगितलं की मी पाठवते तिला, पण त्यांना तिला घरी पोचवावं लागेल.
तेव्हा जे स्टार्ट झालं होतं, म्हणजे मराठी नाटकापासून जे स्टार्ट झालं होतं, मराठी नाटक 1 वर्ष चाललं ते ऑल द बेस्ट, आणि त्याच्यानंतर कला चेतना स्टार्ट झाली. म्हणजे कोकणी नाटकांचा प्रचार आणि प्रसार करायला सांगितलं वहिनीने त्यांना, म्हणजे हेमा नाईकनं. सो त्यांना आपली संस्था काढली आणि त्या नाटकामध्ये मग 25 वर्षांचा आता हे झालं, म्हणजे कालावधी झाला. 25 वर्ष झाली मी त्या संस्थेमध्ये कामं करायला लागले. नंतर आतापर्यंत मी कोणत्या नाटकामध्ये भूमिका केल्यात म्हणून तुम्ही विचारलं तर मी सांगू शकत नाही, कारण मी भरपूर नाटकांमध्ये भूमिका केल्या आहेत. जशी कोकणी केली आहेत तशी जवळजवळ मी 50-75 नाटकं केली आहेत वेगळी. आमची कोकणीची केली आहे ना, त्यांचे प्रयोग खूप झाले आहेत. असं मला म्हणतात खूप जण की तू मल्टी टॅलेंटेड आर्टिस्ट आहे, म्हणजे सगळ्या तऱ्हेचे रोल करू शकते. आणि माझ्या मते असं असायला हवं आर्टिस्टने, की पाण्याप्रमाणे असायला हवं. एखाद्या भांड्यात जर टाकलं ना पाणी, तो आकार घेता आला पाहिजे आर्टिस्टला. तसंच शरीराची लवचिकता पण असायला हवी, की एखाद्या डायरेक्टरने कुठलीही ॲक्शन दिली ती जमायला पाहिजे. सो ती काळजी आपण ॲक्टरने घेतली पाहिजे, की माझं शरीर मी असं ठेवणार. आता नाटक माझ्या दृष्टिकोनातून माझ्यासाठी काय आहे म्हणून विचाराल तर माझ्यासाठी माझा जीव की प्राण आहे. नाटक म्हणजे सर्वस्व असं वाटतं. म्हणजे मी नाटकाशिवाय राहू शकेन, पण नाटक माझ्याशिवाय आता राहू शकणार नाही असं कुठंतरी व्हायला लागलं आहे. म्हणजे नाही जमत नाटकाशिवाय. कुठं पेटीचा आवाज आला किंवा नांदी सुरू झाली किंवा नाटक सुरू झालं, भाषण म्हणजे ते सुरुवातीचं हे ऐकलं ना की मला काही व्हायला लागतं. पहिल्या प्रेग्नन्सीत तेव्हा म्हणजे नवीनच होते ना, रिस्क घ्यायला भीती वाटत होती आणि परमिशन पण नव्हती तेव्हा मिस्टरची. एरवी मला कधी रोकटोक नाही त्यांची, म्हणजे फ्री आहेत ते. जा म्हणतात, तुझी कला जोपास असं म्हणतात. पण जेव्हा दुसरी वेळ होती, म्हणजे दुसऱ्या वेळी मी जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हा ना मला राहायला नाही जमलं. गोमंतक मराठी अकादमीचं कॉम्पिटिशन होतं संगीत नाटकांचं, आणि त्यावेळेला मानापमान नाटक होतं आणि मला 5वा महिना चालू होता. मिस्टर पाठवायला तयार नव्हते आणि मला तर जायचं होतं. त्यावेळेला खूप हे झालं, म्हणजे जमलं नाही मला थांबायला. मी गेले, थोडे भांडले तेव्हा मिस्टरांकडे आणि गेले. मी ते नाटक केलं आणि तेव्हा मला गायनाचं बक्षीस पण मिळालं. त्याच्यानंतर परत 7व्या महिन्यात 7वा महिना चालू होता आणि इकडं कोकणी नाटकाच्या लेडीजचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. ते आले मला सांगायला की असं आहे, नाटक बंद करायला मिळणार नाही, आता काय करायचं, तू करू शकते का. मी म्हटलं की मी आता 7वा महिना चालू आहे, मी काय करू. त्यांना सांगितलं तुम्ही आईच्याकडे या आणि मी तिकडं येते आणि मिस्टरांना पण तिकडं घेऊन येते. तिकडं आई सांभाळणार सगळं. आणि आईला मी सांगितलं सगळं असं आहे आणि मला तो रोल करायचा आहे त्यांच्यासाठी. आणि ते आईकडे आले. मिस्टरांना घेऊन मी असंच निमित्त करून आईकडं गेले. ते आईकडे बोलायला लागले. आई म्हणाले काही नाही, करून येणार ती लगेच. मिस्टर म्हणाले मला नाही माहिती, असं काही झालं ना तर मग माझ्यावरती नाही आहे. त्यांना खूप राग आला त्यावेळेला, पण मी केलं ते नाटक. डान्स करायची वेळ आली आणि मी पडदा उघडून आता बाहेर जात होते डान्स करण्यासाठी. एवढ्यात हे जे आले होते ना आबा आणि बाप्पो, त्यांनी माझा हात पकडलं आणि कुठं चालली आहेस का म्हणाला. मी म्हटलं डान्स आहे ना, डान्स करायचा आहे. हां, अशा अवस्थेत तू डान्स करणार आहेस आता, इकडनंच असा हात बाहेर काढा आणि असं करायला लागू म्हणाले. मग मी तसं केलं. म्हणजे ते एक वेड, नाटकाचं जे वेड आहे हे कळून येतं. म्हणजे कुठल्या परिस्थितीत मी नाटक केलं आहे, जगलं आहे नाटक. शेजारी जे होते ना ते बोलायला लागायचे की तिला कोणीतरी सोडायला येतं रात्रीचं आणि ती नाटकांमध्ये कामं करते, आता काय ही हाताला मिळणार नाही, कुठं पण जाणार असं. पण माझं ना एक आहे की सुरुवातीपासून मी कॉन्फिडन्स आहे ना, माझ्यावरती मला कॉन्फिडन्स आहे आणि माझी माणसं मला सपोर्ट करत आहेत, तर बाकीच्याने काही बोललं तर मला नाही लागत. म्हणजे मी लागूनच घेत नाही ते तसला.
सो तो काळ तसा कुणी बोलला ना त्यांना हळूहळू कळायला लागलं की नाही आपण बोलतो ते चुकीचं आहे, ती खरोखरच छान अभिनय करते आणि ती आपली कला जोपासते. दुसरी गोष्ट आम्ही जेव्हा जायचो नाटक करायला लोकांना असं वाटायचं अरे कोकणीमध्ये पण नाटक होऊ शकतं का, हे माहीत नव्हतं. मग ते सगळं जागृत करून दिलं राजदीपने. म्हणजे राजदीपने म्हणजे पुंडलिक नाईक, हेमा नाईक ह्यांनी ते बी रोवलं आणि त्याच्यानंतर राजदीपने त्याचा वृक्ष तयार केला म्हटलं तर चालेल. सो सुरुवातीला काय होत होतं, लेडी आर्टिस्ट असल्यामुळे वॉशरूमला जायला कुठं मिळत नव्हतं, ड्रेसिंग रूमचा प्रॉब्लेम होता. मग एक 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 प्रॉब्लेम आम्ही ग्रुप जो आमचा होता तो सॉल्व करत गेले. म्हणजे आम्ही काय बोलतो ते फाईल्स बोलतो बघा, तर्फा बोलतो, ते तर्फा लावून ड्रेसिंग रूम करू लागले. वॉशरूममध्ये जायचं कुठं मिळत नव्हतं. मग कुठंतरी जाऊन आधीच नाटकाच्या आधी कुणाच्या घरी जाऊन, आणि लोक अशी होती की नाही नाही आमच्याकडे नको, आमच्याकडे नाही आहे असं सांगायचे. मग हे प्रॉब्लेम्स खूप फेस झाले, आधी फेस करावे लागले. सुरुवातीला नटी असं म्हणायचे. मग नटी म्हटलं म्हणून मला तेवढं वाईट वाटत नव्हतं, कारण नटी नाटकामध्ये जी काम करते ती नटी आणि नट आणि नटी एरवीसुद्धा आपण म्हणतो, पण ते कोकणीच्या नाटकामध्ये असं म्हटलं की ते थोडं वाईट वाटायचं. दृष्टिकोन चांगला असला पाहिजे, शब्द जरी तो वापरला तरी दृष्टिकोन वेगळ्या दृष्टिकोनात बघून तर म्हटलं त्यांनी तर ते थोडं वाईट वाटायचं. नाटक म्हणजे दुसरं नाव त्याला पेशन्स हवे. म्हणजे एकदा 7 वाजता शोसाठी बोलावतात, 7 वाजता सुरू होणार म्हणून सांगतात, पण सुरू होतात रात्रीच्या 1 सुद्धा. तसं सुद्धा झालं आहे. मुंबईला जावं असं वाटलं होतं आणि मला ऑफर्स पण आल्या होत्या मुंबईच्या. पण झालं काय, माझं लग्न लवकर झालं होतं, मुलं झाली आणि जबाबदारी वाढली. मग एवढ्याशा पिल्लूला मी कुठं ठेवून जाऊ शकले नाही, म्हणून त्या ऑफर्स गेल्या. सिनेमामध्ये मी कामं केली आहेत, गोव्यामध्ये राहूनच केली आहे. आणि कलाचेतनाचंच एक फिल्म आलं होतं, केस्ताव देखो फुसाव, त्याच्यामध्ये मी लीड रोल केला आहे. आता वाट म्हणून फिल्म येणार आहे मराठी, त्याच्यामध्ये एक छोटासा रोल केला आहे. असे मी रोल्स केले आहेत. ॲक्च्युली मुंबईला गेले असते तर थोडे वेगळं काहीतरी झालं असतं माझ्या लाईफमध्ये, पण ती अपॉर्च्युनिटी गेली तेव्हा. रोज मी कम्फर्ट झोन शोधत आले आहे, त्याच्यामुळं मी मुंबईलासुद्धा जाऊ शकले नाही अपॉर्च्युनिटी असूनसुद्धा. नाटक हे असं असतं की 1 टेकमध्ये होतं आणि ती एनर्जी, तो लाईव्ह प्रेक्षक, त्या प्रेक्षकांच्या टाळ्या, नाटक संपल्यानंतर ते जे कमेंट्स येतात ते सगळं ऐकायला ना माझ्या अंगावर सुद्धा आता सध्या शहारा येतो आहे. आतापर्यंतचा सगळ्यात फेवरेट रोल आहे माझा संत गोरा कुंभारमधली संता. आणि त्या रोलमध्ये असं आहे की सगळे रस दाखवता येतात. असे आणखीन बाकीच्या नाटकामध्ये पण आहेत, पण माझा तो फेवरेट आहे, कारण ती भाषा म्हणजे कोल्हापूरची जी भाषा असते ना ती भाषा आहे तिला, आणि त्या भाषेमध्ये तो फुल रोल आहे आणि मला ती भाषा आवडते. आणि सगळे रस दाखवायला मिळतात त्या रोलमध्ये. आणि त्या रोलसाठी मला गोमंत मराठी अकादमीचा पुरस्कार पण भेटला होता, म्हणजे बेस्ट ॲक्ट्रेस अवॉर्ड मिळाला होता. आणि ड्रीम रोल माझे 3 आहेत. एकच प्यालामधला तळीराम करायची इच्छा आहे मला. सौशाई कल्लोळमधली कृतिका करायची आहे आणि अमृत मोहिनीमधला नारद करायचा आहे. फिल्मही तेवढंच कठीण आहे, म्हणजे तुम्हाला ते एक्सप्रेशन थोपवून धरावे लागतात, त्या वेळेला तुम्हाला ते एक्सप्रेशन्स द्यावे लागतात. माझ्यासारखी स्त्री तर सिरियस राहूच शकत नाही, पण ते पण पेशन्स हवे. मी असं म्हणणार नाही की नाटक कठीण आहे, पण चूज करावं लागेल तर नाटक. मला स्त्री झाले ना हे चांगलं वाटतंय. म्हणजे एक स्त्री शक्ती जी असते, नारी शक्ती, जेव्हा ती आई होते तेव्हा ते मातृत्व जे अनुभवते ना ते पुरुष कधी अनुभवू शकत नाही. हे मला मनापासून वाटतं आहे आणि तो एक्स्ट्रा पॉईंट आहे स्त्रीचा. असं नाही आहे की या फील्डमध्ये जबरदस्ती कुणी येत नाही आहे. ज्यांना कुणाला आवड आहे ना तो कसंही तरी या फील्डमध्ये घुसणारच. मग त्यांनी काहीही केलेलं असू द्या, एखादं इंजिनिअरिंग केलेलं असू द्या
एखादे डॉक्टरकी केलेली असू द्या, ते सुद्धा या फील्डमध्ये येतात आणि शेवट जे कोणी ॲक्टर्स आहेत त्यांची जागा घेऊन जातात असं सुद्धा मी म्हणेन.